नमस्कार. आता आपण करतो आहे खिचडी. एक वाटी तांदूळ, 2 वाटी तांदूळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, एक कांदा मीडियम साईजचा, शेंगदाणे आवडीनुसार, 2 ह्या साईजचे लाल तिखट आणि हा चमचा 2 माप काळा मसाला, पाव चमचा हळद, थोडीशी आवडीप्रमाणे कोथिंबीर, जिरे, मोहरी, लसूण आणि आलं पेस्ट करून घ्यायची. गरम तेलात मोहरी चांगली तडतडली का मग जिरे घालून कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतायचा. पाणी गरम करून काळा मसाला, तिखट, काळा मसाला, आलं लसूण पेस्ट सगळं टाकून आता मी त्याच्यात पहिले पाणी टाकून घेते. पाण्याला उकळी आल्यावर मग तांदूळ, शेंगदाणे, कोथिंबीर घालू. डाळ तांदूळ एकत्र घेतले तरी चालतात, एकत्र वेगळे कसे पण. आणि पाण्याला उकळी आली, आपण डाळ तांदूळ घालू पाण्यात. शेंगदाणे पण घालू आता. कोथिंबीरचे बारीक तुकडे करून ती शिट्ट्या. चवीप्रमाणे मीठ. एक चांगली उकळी आली, झाकण ठेवू. सगळे मसाले मीठ एकत्र होण्यासाठी तर आपण झाकण लावून एक शिट्टी करू. एक शिट्टी झाली का गॅस स्लो करू. स्लो गॅसवर परत 2 शिट्ट्या करून घेऊ. झाली आपली खिचडी. आणि वरून असं शेंगदाण्याचं तेल टाकलं आणि मग खायची, खूप छान लागते.